Welcome and hi friends, welcome to our Vighnesh Sourashtra channel. हिंदा अमराजी पाव भाजी करने जा रहा था हुसैन. इंदा मी पाव भाजी करने जा रहा था. तेरा पायस तो सामान पूरा तुमको सांगन जा रहा है. कोडमुलगा, कालीफ्लावर, कैरेट, उल्लगलंगु, तक्काली, పచ్చిమిరపకాయలు, కందో, కరివేపాకు, అల్లం లసూన్, హలదు, మిరుపురుగు, పావ్ భాజీ మసాలా, బటర్, तेलू, मीठू, हिंगू. आता मुलं पुरा कायला पुरा शिजवत आवडतं कुकर आणि तांबा पाणी सोडरीसी उलगलंगू, कैरेट, कालीफ्लावर, कोडमुलगा असकी तवी ಒಂದು ಪಾನ್ ಮುಸ್ಸಿಚೆ ಫಿಜೆ ರವೆ मीठ टाऊस बस थोड़ा रुचि दाखडायचं मग. कायला पुरत आहे ती कुकर जायतीस मी आता दी सीट आहे ना हेडो पुर शिजी येडाई तर असं फोनी देऊ आम्ही. आता मी पावभाजी गुंची तेल घालवते पायसावरकू घालव किक्क पाहिजे तिक्क. कांदा तावावरते అల్లం లసూన్ కావాలి. అల్లం లసూను కాందో చక్కగా లవ హోతే వరకు భుంజాలి. అల్లం లసూను కాందో కరివేపాకు అಷ್ಟು కాయిತಿರ್ತೆ लव होते वरकू भुंजायचं फिर टाकाले तावाचं. आता याच्यावरती भुंजला राहतावरकू आम्ही ये कायला हेडा ना फिर नाईस घेतो. आता असं राहा ये फिर हमारी पोलिम आमकी सोडती पूरा नाईस ये हो जाए पाव भाजी जे पोलिम हमारी करत ते पूरा नाईस हो जाए फिर तवा तमो हमारी नोंद करत ती नाईस हो जाए न रातलाकू करी हेल्लुन्नो हमारी इतकं काम आहे काही काम नाही. शिजू हेडली हिमार नाईस करत होईस पाव भाजी हा होईस की ना नाईस हो जीस इतकं काम. कांदा आता लव होईसी तर मी तकाल तावन जाते तकालीनी कच्चमिरपकायలు तकाल तावतला रंगीస్తావు सभा रुची रखताकडे. आता तकाली मला मेदू पडे सोनमगा आता तकाली चक्कड भुंजांदू मेदू होतो वरकू. मेदू होता वरकू भुंजांदू तकाली सफाई मसाला ऐसा दावी तकाली मेदू हो जिसे आता मसाला तावन जातो पायसाचा मसाला पूरा हलदू मेरे बरोबर तुमको पायसाचा किक्क पाहिजे तिक्क तावलो तुमको पायसाचा आलो ए पाव भाजी मसाला हिंगू कारण मुलं कच्चमिरपकायలు तायत्री आता तिक्क सी तावलो किक्क पाहिजे तिक्क तर चक्कड कालवी ಹೊಲ್ಲ तेल आवतो वरकू शिजवंदू मसाला पूरा त्या बसला ಈ ಕಾಯಿಲಲ್ಲಿ ತಾವತ್ತು ಬಾಯಿ ಮೆದು ಕೇಳಿ ಕಾಯಿಲಲ್ಲಿ आता ಹೊಲ್ಲ तेल आवनो मसाला पूरा चोकड़ भून जाई.
असा तेल पुरं सा उंची आवडीस चकड मसाला मला पुंजे जेडसी चकड सिजे सकाळ मला सिजी मेदू हो जिरीस आता मी कायला पुरं ताऊ नाईस केलं कायला पुरा नाईस केलं कायला पुरं तावी चकड कालू तुमको भाजी पाव रो घेट्टी लागे ती रो पाणी सोडून मुलं कायला शिजवास की ना तर मग पाणी उराव राय ना ती पाणी सोडव सिल्ला पाणी सोडून गण रो जुक्कू रो घेट्टी रेत ती कायला शिजवे पाणी थबा रुची राय सिल्ला पाणी पुरं घालून गण ही पाणी घालो होय आता ही शिजत पाव भाजी होय रेडी అది సిజ్జును ఉండే దీనిము సిజ్జే ఫిజ్జే పురి సిజ్జే తెస్ నా తంచి దీనిము సిజ్జే ఫిజ్జే होय पावभाजी पावभाजी होय सिजी आता उतरला तर कामूस कोथमूल पांतावी कोथमूल पांतावर तर उतरला तर कामूस होय पावभाजी मग खातला मटर तवी कालवी खावो पाव भाजी रेडी रेडी घेतली गॅस पाव संग खावाये चपाती संग मला खावाय पाव भाजी तुम मला केरी सवा किस्सा मेनी मग सांगू बाय आता तुम्ही सियास की ना अमराजी केसनी पाव भाजी के रस में नी ये तुम्ही रोमा ट्राई करे जावा अंगा हमरे वीडियो को लाइक करवा शेयर करवा अंगा हमरे चैनल को तुम्हें नवा कर रहती सब्सक्राइब करवा थैंक्स फॉर वाचिंग बाय।